कसं काय मंडळी, मी एकदम मस्त. आशा करतो तुम्ही सुद्धा एकदम खुशाल आहात, आनंदी आहात, निरोगी आहात. आज आपण कोरोना बद्दल वगैरे बोलणार नाही आहोत, कारण मलाही कळतंय की गेले 2-3 महिने आपण त्या गोष्टी ऐकतोय, त्या गोष्टी बोलतोय. खरंच त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो आता सध्या आपल्या जीवनावर व्हायला लागलाय, खरंच व्हायला लागलाय. गेल्या 2 महिन्यापासून आपण घरी बसून तेलकट तुपकट पदार्थ खातोय, मग त्याच्या बाबतच आज आपण बोलणार आहोत. बरं, आपलं शरीर सुद्धा आता जे आहे ना ते खरंच कंटाळलंय हे सगळं तेलकट तुपकट खाऊन खाऊन. हे खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला सुद्धा काही हानी पोहोचते, काही इजा होतात, हे सुद्धा आपल्याला माहितीच आहे, तरी आपण ते खातो. त्यासोबतच आपल्या शरीराला एका लेवल पर्यंत प्रोटीनची, कॅलरीजची आणि स्टॅमिनाची गरज असते. ती सध्या निघून जाते, हळूहळू ती निघूनच जाते. बरं, त्यासाठी आज आपण शिकणार आहोत एक प्रोटीन शेक करायला. बरं, हे प्रोटीन शेक जे आहे ते एकदम स्वस्त बनतंय. आज आपण जो प्रोटीन शेक बनवणार आहोत ना, तो आपल्याला 1000 कॅलरीज वाढवायला मदत करेल आणि ते सुद्धा एकदम स्वस्त. आपण 20 रुपये मात्र प्रत्येक दिवशी खर्च तर करूच शकतो. काही ना काहीतरी आपण खर्च करतोच, तर मात्र 20 रुपये आपण दिवसाला खर्च करू शकतो. बरं, आपल्याला काही प्रोटीन वगैरे घ्यायचं नाहीये, आपल्याला होममेड प्रोटीन बनवायचं आहे. आणि त्यासोबतच एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला पूर्ण दिवसात जे आहे ना ते 4 टाइम आपल्याला मील करायचं. त्या 4 टाइमच्या मील मध्ये आपल्याला हे प्रोटीन एक वेळा, दिवसातून एक वेळा निदान, जर ते तुम्हाला हेवी पडत असेल तर तुम्ही त्याला 2 वेळा डिवाइड करून सुद्धा घेऊ शकता. 500 कॅलरीज असं, ठीक आहे, ते तुमच्यावर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दुपारचं एक जेवण असेल, एक रात्रीचं जेवण असेल आणि संध्याकाळचा एक मध्यम आहार, असे तुम्हाला 4 मील पर डे घ्यायचे आहेत. आणि कसं आहे ना, फक्त आपल्याला प्रोटीन घेऊन आपल्याला स्टॅमिना किंवा आपली कॅलरीज वाढवता येणार नाही. त्यासोबत आपल्याला एक्सरसाइज ही तेवढंच महत्वाचं आहे. सो आपल्याला त्याच्यासोबत थोडंफार एक्सरसाइज सुद्धा करायचं आहे. लक्षात घ्या, आपल्या बॉडीच्या ज्या आहेत त्या 3 टाइप्स असतात. एक्टोमॉर्फ, एंडोमॉर्फ आणि मेझोमॉर्फ असे 3 प्रकार आपल्या शरीराचे टाइप्स असतात. आपण सध्या आता काय करूया ना, या बॉडी टाइप्सवर आपण नंतर बोलूया. सध्या आपण शेक बनवूया, प्रोटीन शेक. चला. सो शेक बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तिथे इन्ग्रेडियंट ते आहेत. मी दूध घेतलंय आणि याच्यामध्ये मी 4 सोयाबीन मिक्स केलेले आहेत. त्याच्यासोबतच 4 आल्मॉन्ड्स आहेत, बदाम. मी हे ओट्स वापरतो. सो हे ओट्स सुद्धा काल संपलं होतं, मी कालच आणलं. सो ओट्स आहेत. इथे मी अजून 2 केळी घेतलेली आहेत, हनी सुद्धा घेतलेला आहे. आता हे सगळं मला जे एक मिक्सचर करायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही पीनट बटर सुद्धा यूज करू शकतात आणि सेनेमन पावडर सुद्धा तुम्ही यूज करू शकतात. ऑप्शनल आहे. पीनट बटर सुद्धा शरीरासाठी खूप चांगलं असतं, बट आता माझ्याकडे ते अवेलेबल नाही आहे. सो आपण आता शेक बघून घेऊया कसं. आपण आधी याच्यामध्ये मिक्स करणार आहोत 2 केळी. रेसिपी बघितली ती मसल ग्रोथ साठी आहे. सो वेट लॉस करायचं ना, त्यांच्यासाठी आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूया. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यांना एकदम जर घ्यायला जमत नसेल तर तुम्ही 2 वेळा ते घेऊ शकता, थोडं थोडं करून, कारण हे पचायला थोडंसं कठीण असतं. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे ह्याच्यासोबतच तुम्हाला एक्सरसाइज सुद्धा करायचं आहे. कसं आहे ना, फक्त न्यूट्रिशन घेऊन सुद्धा फायदा नसतो, आपल्याला त्याच्यासाठी एक्सरसाइज सुद्धा करावी लागते. आणि आपण फक्त एक्सरसाइज करून फायदा नसतो, तर आपल्याला मसल ग्रोथ करायची असेल त्यासाठी आपल्याला न्यूट्रिशन सुद्धा तेवढंच महत्वाचं असतं. सो त्यासाठी आपल्याला 20% एक्सरसाइज आणि 80% न्यूट्रिशन आपल्याला घेणं गरजेचं असतं. बरं, हा प्रोटीन शेक तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. बरं, अजून एक गोष्ट, भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या सूचनेनुसार आर्सेनिक अल्बम 30 हे होमिओपॅथिक औषध सध्या निघालंय. हे रोग प्रतिकार शक्ती वाढवतं आपल्या अंगात. तर त्यांच्या म्हणण्यानुसार आर्सेनिक अल्बम 30 आपल्याला 4 गोळ्या घ्यायच्या आहेत सकाळी दात न घासता. जर लहान मुलं असतील तर त्यांना फक्त 2च गोळ्या द्या. त्याच्यानंतर तुम्ही अर्ध्या तासानंतर ब्रश करू शकता. हे 3 दिवस फक्त घ्यायचे आणि त्याच्यानंतर 20-25 दिवसानंतर तुम्ही ते पुन्हा घेऊ शकता. बरं, एक गोष्ट लक्षात घ्या, ह्याच्या डुप्लिकेट्स गोळ्या सुद्धा निघालेल्या आहेत. सो काळजीपूर्वक बाय करा. आणि बरं, ह्या गोळ्या विषाणू मारत नाही,
त्याच्यामुळे आपल्याला सरकारने दिलेले नियम हे काटेकोरपणे पाळायचे. आजसाठी आपण एवढंच ठेवूया. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, नाही आवडला तर अनलाईक करा, पण काहीतरी करा. तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूच्या घंटीला सुद्धा दाबा. म्हणजे काय होईल ना की मी जेव्हा सुद्धा नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते तुम्हाला पोहोचत राहतील. मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुशाल राहा, निरोगी राहा.